नमस्कार. हांव चंद्रिका मल्ल्या. विश्व कोंकणी केंद्र यूट्यूब वाहिनीचे सर्व वीक्षकांक मोगाच येवकार. विश्व कोंकणी केंद्र कीर्ती मंदिरांतले कोंकणी माणिक ह्या सरणींतू आजी ख्यात राजकारणी बंटवाळ नारायण नायक हांगेले वळख दितस. आपले कार्यक्षेत्रांतू अजात शत्रू म्हणून नाव पाविले बंटवाळ नारायण नायक भारत स्वातंत्र्य झुजारी, गांधीवादी, राजकारणी आणि बंटवाळांतू भाटकर म्हळ्यार जमीनदार जावन आशिल्ले. दिवंगत वैकुंठ बाळिगा आणि टी.ए. पै हांगेले समकालीन जावन आशिल्ले. त्यांनी मळहಳ್ಳಿ शिवरावाले उपरांत दक्षिण कन्नड जिल्हा केंद्र सहकारी बँकाचो निर्देशक आणि अध्यक्ष जावन आशिल्ले. नावाक तकीत धीमंत नायक जावन आशिल्ले. त्यांनी 26 फेब्रुवारी 1915 इसवेंतू बंटवाळांतू श्रीनिवास नायक आणि देवकी दंपतीले सुपुत्र जावन जल्मले. नारायण नायक पहिले बंटवाळांतू व्यापार आणि सागोळी कोरून आशिल्ले. त्यांनी दक्षिण कन्नड जिल्हा व्यवसाय अभिवृद्धी सहकारी सोसायटीचो उपाध्यक्ष जावन 1960 ते 65 अवधींतू आशिल्ले. उपरांतू 1965 ते 75, 1987 ते 87 अवधीक दक्षिण कन्नड जिल्हा केंद्र सहकारी बँकाचो अध्यक्ष जाले. 1968 इसवींतू बँकाचे व्यापारी वलयारी सामाजिक नियंत्रण घाल्ले. ताचो परिणाम जावन व्यवसाय, ल्हान कैगारिकोद्यम, ल्हान हमीदार म्हळ्यार ठेवणीदार आणि इतर क्षेत्रांचे प्रतिनिधींक बँकाचे निर्देशक मंडळींत मेळोवपाचे पद्धत जारी जाले. त्या वेळार सिंडिकेट बँकान नारायण नायकाक व्यवसाय वलयाचो प्रतिनिधी जावन निर्देशक मंडळीक आपोवणे दिले. तशे एक अवधीक त्यांनी सिंडिकेट बँकाचो आणि कॉर्पोरेशन बँकाचो निर्देशक जावन आशिल्ले. दक्षिण कन्नड जिल्ह्याक एक सहकारी साखरे कारखानो जावका म्हणून साभार प्रयत्न करून यशस्वी जाले. त्यांनी काँग्रेस पक्षाताकून विधान परिषदाक चुनायित जाले. सदा काल त्यांनी दुबळे लोकांक मदत करता आशिल्ले. जुलै 1972 पासून 30 जून 1978 इसवी पर्यंत त्यांनी कर्नाटक विधान परिषदाचो सदस्य जावन आशिल्ले. त्यांनी साभार संघ संस्थेंतूय अध्यक्ष जावन वावर केला. सरळ सौजन्य आणि सेवा मनोभावान त्यांनी तांगेले जीवन समाजाक आणि दीन दुर्बळाले सेवेक अर्पण केला. आरोग्य, आर्थिक, शैक्षणिक आणि उद्योग क्षेत्रांतू त्यांनी वावर केला. सहकारी क्षेत्रांतू आपले आखरे श्वासपर्यंत प्रामाणिक जावन आशिल्ले बंटवाळ नारायण नायक 14 जानेवारी 1997 इसवींतू सहकारी सप्ताहाचे उक्तावणे ध्वजारोहण वेळार हृदयाघात जावन देवादीन जाल्ले. सहकारी बँकाचे इतिहासांतू एक विशेष संगती जावन आसा. विश्व कोंकणी केंद्र आणि समस्त कोंकणी समुदाया तर्फेन बंटवाळ नारायण नायक हांगेले आठव करता ती. नमस्कार.